वंदना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. आज मी तुमची प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी काढ्याची रेसिपी शेअर करणार आहे. 6 ते 7 विलायची, 3 ते 4 दालचिनीचे तुकडे, 1 टीस्पून मेथी दाणे, 1 टीस्पून मिरी, 1 टेबलस्पून सुंठ पावडर, 10 ते 12 लवंग, 1 टीस्पून हळद. तुमच्याकडे सुंठ नसेल तर काढ्यामध्ये तुम्ही आलं ठेचून टाकलं तरी चालेल. 3 टेबलस्पून जिरे, 3 टेबलस्पून धने, 2 टेबलस्पून बडीशोप. सगळे खडे साहित्य 2 मिनिटं कमी आचेवर रोस्ट करून घेऊया. सगळे साहित्य एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे साहित्य थंड होण्यासाठी ठेवावे. थंड झाल्यावर मिक्सर मधून काढून घेऊया. आता त्यात सुंठ पावडर आणि हळद मिक्स करावी. पावडर तयार झालेली आहे. हवाबंद भरणीत 5 ते 6 महिने तुम्ही स्टोअर करू शकता. एका पॅन मध्ये 1 कप पाणी टाकावे. त्यात 1 चमचा गूळ मिक्स करूया. आता त्यात 1 चमचा पावडर मिक्स करूया. 2 ते 3 मिनिटं कमी आचेवर उकळू द्यावे. त्यानंतर एका पॅन मध्ये 1 कप दूध टाकावे. त्यात 1 चमचा साखर मिक्स करावी. आता 1 चमचा पावडर मिक्स करावी. 2 ते 3 मिनिटं कमी आचेवर उकळू द्यावे. तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कप मध्ये काढा आणि दूध सर्व करावे. तुम्हाला जर काढा आवडत नसेल तर तुम्ही या पद्धतीने दूध पिऊ शकता. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.